बघा आपण फर्स्ट चॅप्टर रोटेशनल डायनॅमिक बघत आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला जे काही मोमेंट ऑफ इनर्शियाचं आपण बेसिक बघितले त्याचे डेफिनेशन, त्याच्यावरूनच आपल्याला हे एक्सप्रेशन म्हणजे डेरिवेशन बघायचं आहे. एक्सप्रेशन फॉर द रोटेशन कायनेटिक एनर्जी. बघा आता सपोज अ रिजिड बॉडी म्हणजे काय की ज्याला एक प्रकारे शेप नाही आहे, तर आपण हा कन्सेप्ट 11th बघितलेला आहे की ज्याच्यावर एक्सटर्नल फोर्स अप्लाय केल्यानंतर देखील तिचा जो काही शेप आहे तो चेंज होत नाही आहे, तर अशा बॉडीला आपण रिजिड बॉडी म्हणतो. तर त्या रिजिड बॉडीवर जी काही अँग्युलर व्हेलॉसिटी आहे ती अप्लाय झालेली, त्याच्यानंतर त्याचे जे काही मास आहे, प्रत्येक पार्टिकलचं मास हे वेगवेगळं असणार आहे, म्हणजे याला आपण m1 म्हणू. आणि इथून इथपर्यंत त्याचं काही ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून त्याचं जे डिस्टन्स असणार आहे ते r1 घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने नंतर मास m2 r2 त्याचं डिस्टन्स, असे नंबर ऑफ पार्टिकल असणार आहेत की त्या नंबर ऑफ पार्टिकलचे जे काही मास असणार आहे म्हणून त्याचे नंबर ऑफ मास, त्याच्यानंतर डिस्टन्स म्हणून rn हा घेतलेला आहे. म्हणजे काय, बॉडी ऑफ n पार्टिकल म्हणजे काय, असे नंबर ऑफ पार्टिकल असणार. तर याचा जो काही लिनियर स्पीड असणार आहे, लिनियर स्पीडचा फॉर्म्युला v1 = r1 ओमेगा. मग तसंच फर्स्ट पार्टिकल साठी, नंतर तसेच दुसरे जो काही सेकंड पार्टिकल आहे v2 = r2 ओमेगा. त्याच्यानंतर असे नंबर ऑफ पार्टिकलसाठी vn = rn ओमेगा. याला आपण इक्वेशन नंबर फर्स्ट म्हणू. त्याच्यानंतर ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ फर्स्ट पार्टिकल. मग आपण आता फक्त फर्स्ट पार्टिकलचा विचार करतोय आणि म्हणून कायनेटिक एनर्जी = 1/2 mv1². आता बघा हे जे काही आहे पुट इन इक्वेशन फर्स्ट मध्ये, आपल्याला इक्वेशन फर्स्ट मध्ये टाकायचं आहे. बघा तुम्हाला काय दिसतंय ते 1/2 mv1² = 1/2 m1 r1² ओमेगा. म्हणजेच काय, ही जी काही v ची व्हॅल्यू दिसते आहे ती व्हॅल्यू आपल्याला काय करायची, ही v ची व्हॅल्यू आपण याच्यामध्ये पुट करणार आहे. ओके. मग आता बघा 1/2 m1 r1² ओमेगा². अशाच पद्धतीने सिमिलरली फॉर ऑल पार्टिकलसाठी, म्हणजे काय, असे वेगवेगळ्या पार्टिकलसाठी आपण विचार करू. 1/2 m1 r1² ओमेगा². फॉर्म्युला तोच राहणार आहे, फक्त आपण काय करतोय की असे नंबर ऑफ पार्टिकलसाठी आपण त्याचा विचार करतो. मग आता हा फर्स्ट पार्टिकल, सेकंड पार्टिकल, त्याच्यानंतर हे नंबर ऑफ पार्टिकल म्हणजे जनरल इक्वेशन. देअरफॉर आता त्याच पद्धतीने रोटेशनल कायनेटिक एनर्जी, आपण इथे कुठली ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जी काढली, आता काय काढणार आहे, रोटेशनल कायनेटिक एनर्जी. आणि म्हणून कायनेटिक एनर्जी = 1/2. मग आता काय करणार आहे बघा, आता याच्यामधून आपल्याला जे काही कॉमन फॅक्टर आहे तो आपण बाजूला काढून घेऊ आणि m1 r1² + m2 r2² + mn rn² ओमेगा² हा सुद्धा काय असणार आहे, कॉमन फॅक्टर हा बाजूला निघेल. आणि त्यानंतर याला आपण इक्वेशन नंबर सेकंड म्हणू. परंतु बघा आताच आपण मागच्या व्हिडिओमध्ये मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला बघितला. मोमेंट ऑफ इनर्शियाचा फॉर्म्युला असतो I = समेशन ऑफ mi ri². मग हा जो काही फॉर्म्युला आहे तो तुम्हाला इथे दिसतोय आणि तोच आपण काय करणार, पुट इन इक्वेशन सेकंड मध्ये टाकणार आहे. दिस इज अ मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर्म्युला. मग आता कायनेटिक एनर्जी = 1/2 ॲज इट इज. मग आता याची जी काही व्हॅल्यू आहे ती आपण काय टाकणार आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे I इथे टाकणार आहे. ओमेगा² मात्र काय आहे, ॲज इट इज. समेशन म्हणजे काय, सगळ्यांची इथे ऍडिशन होताना दिसते, म्हणजे तोच फॉर्म्युला आपण इथे पुट करणार. इज अ ॲनालॉगस म्हणजेच काय की हे जे काही इक्वेशन आहे ते कशा समान आहे, तर ते ट्रान्सलेशनल कायनेटिक एनर्जीच्या समान आहे. म्हणजे 1/2 mv² की जे आपण आधी पण बघितलं की त्याच्याशी समांतर हे जे काही इक्वेशन आहे ते आपल्याला मिळालेले आहे. अशा पद्धतीने एक्झामच्या दृष्टीने हे डेरिवेशन अतिशय महत्त्वाचे आहे. सर्व विद्यार्थ्यांनी लर्न करायचे. नमस्कार.